पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। तुतारी एक्सप्रेस कणकवली स्थानकावर येण्याची वेळ झालेली असतानाच तिकीट रांगेत पुढे जाण्याचा प्रयत्न करताना दोन तरुणांमध्ये चांगलीच हाणामारी झाली। ही घटना मंगळवारी घडली। मंगळवारी नागपंचमी असल्याने तुतारी एक्सप्रेस मधून मुंबईला जाणारे प्रवासी मोठ्या संख्येने कणकवली रेल्वे स्थानकावर होते। परिणामी तिकीट काउंटर समोरही मोठी रांग लागली होती। याच रांगेमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न एका तरुणाने केला। याचाच दुसऱ्या तरुणाला राग आला। याचाच परिणाम हाणामारीत झाला। परिणामी रेल्वे स्थानकावरील वातावरण काहीसं तणावग्रस्त झालं। पुढे रेल्वे सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन मारामारी सोडवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।